टिकटॉक मध्ये काढून देते त्या टकल्या तो डायरेक्ट बोलतो हे चिकन लेग पीस म्हणजे पार्टी नाही करत. पार्टी नाही करत. हे खाली आपल्याला खाऊशी वाटलं तर खायचं, नाही तर म्हणतील लोक बायका पण बेवड्याच नाही. एकदम सोपं, एकदम सोपं म्हणजे सोपं. खाणाऱ्याला ते हॉटेलमध्ये खाणाऱ्याला वाटणार याला खूप माल मसाला लावला, हे लावलंय ते लावलं, पण काही नाही. सेम कलर झाले आज रेसिपी आणि तुमचा कलर सेम सेम झाला. एकदम सेम झालं. म्हणजे मी काय लॉलीपॉप ते एकाच पिसाने आणि अशा खुशबुनीच माणसाचं मन भरतं. माझ्या तर तोंडालाच पाणी सुटतं. सुटला. चिकन लॉलीपॉप, चिकन लेग पीस. अच्छा, टिकटॉक वर येते ते. टिकटॉकवर तसं असं ते एक मनुष्य असतो, मनुष्य डायरेक्ट म्हणतो हे चिकन लेग पीस. खायला दिली की नाही खाणार? हा खाईल ना, का नाही खाणार. चिकन म्हणजे तर आपलं फेवरेट आहे. कसं करतो माहिती, हे चिकन लेग पीस. आता हे मी टोमॅटो केचपचा खेकडा काढलाय. काय काढ? प्लेट मध्ये खेकड्याची डिझाईन काढली. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. आज तुमचा मॅरेज अॅनिव्हर्सरी आहे का? आमचं फेब्रुवारी नाही, 23 तारखेला. फेब्रुवारी 23 ला ना? आता येत आहे म्हणजे. हा. आज काय बनवता तुम्ही? आता मी चिकन लॉलीपॉप दाखवते. फ्राय चिकन असतात ना, कॉर्नफ्लॉवर वगैरे टाकून ते धाब्यावर बनवतात का? बनवतात. आपले जे बाहेर स्टॉल रेड रेड लाल लाल असतं एकदम ते सर्व. रेड कलरचे लॉलीपॉप असतात ना, हा, ते दाखवते. मग त्याच्यासाठी मी तुम्हाला साहित्य दाखवते. हे 1 किलो चिकन आहे. हे एकच थेंब विनिगर आहे, एकच थेंब. हे खाली आंबटपणासाठी. हे सेजवान चटणी, हे काळं मीठ अर्धा चमचा आहे. हे चवीनुसार मीठ, हा कलर, एक मक्याचं पीठ, कॉर्नफ्लॉवर आणि थोडीशी नावाला अद्रक लसणाची पेस्ट. तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम होऊस्तोवर मी चिकन माल मसाला टाकून मळून घेणार आहे. आता हे चिकन आहे 1 किलो. हे बाहेर जे हॉटेलमध्ये ढाब्यामध्ये मिळतात ना लॉलीपॉप रेड कलरचे, त्याच्यावर आपण पुदिन्याची चटणी, सेजवान चटणी बरोबर खातो, ते बनवणार आहे मी आज. म्हणजे सर्वात जास्त आपण हेच ऑर्डर करतो ना बाहेर जाऊन. हे जास्त करून म्हणजे जे काय म्हणतात दारू पिणारे असतात ते जास्त खातात हॉटेलमध्ये. पार्टी शार्टी करतात ना, पार्टीला नेमकं हेच असतं सर्वीकडे. हेच असतं. आम्ही पण हेच मागवतो कधी पण. आमच्या घरात पण हेच खातात. म्हणजे पार्टी नाही करत. पार्टी नाही करत. हे खाली आपल्याला खाऊशी वाटलं तर खायचं, नाही तर म्हणतील लोक बायका पण बेवड्याच. आता मी चिकन मध्ये ना हे मसाले जे काढलेले आहेत, नाही थोडेच मसाले, जास्त काही नाहीये. जर तुम्हाला वाटत असेल की आम्हाला तिखट पाहिजे तर आपण लाल मिरची पावडर टाकू शकतो, पण ते चवीनुसार. आणि कारण शेजवान चटणीमध्ये मिरच्या असतात, मग ते तिखट असतात, म्हणून ती थोडीशी टाकायची शेजवान चटणी. ही शेजवान चटणीची तुम्ही रेसिपी दाखवली आहे ना? हो हो. आता मी याच्यामध्ये थोडस एकच थेंब आहे विनेगर, हे टाकते. खाली हे आंबट जास्त असतं म्हणजे जास्त खायचं नाही, तर त्याच्यामध्ये मी थोडी ही 1 वाटी शेजवान चटणी हे टाकते. आम्ही कसं वाटीमधलं काही म्हणजे थोडं पण बाकी ठेवत नाही, सर्व पुसून मासून खातो. पुसून मासून. तर हे काळं मीठ आहे, पाव चमचा आहे. म्हणजे प्लास्टिकचा जो चायनीज वेळीचा चमचा असतो ना, तो चमचा आहे. जे छोटे चमचे असतात ना प्लास्टिकचे, एकदम पाव चमचा. हा. हे आपण जेवढं घेतलं ते 1 किलो चिकन साठी प्रमाण हा घेतलं ना? बरोबर आहे. आणि हा कलर एकच चमचा आहे, स्टीलचा चमचा असतो ना, तो आहे. कलर लाल कलर दिसण्यासाठी हा टाकतो. आणि हा पदार्थ कसं लाल दिसल्यानेच चवीला लागतो आणि घेणारे पण म्हणजे लाल कलर बघूनच येतात. हो. आता ही अद्रक लसणाची पेस्ट आहे, ही एकच चमचा आहे. मी हातामध्ये घेतली, चमचा ठेवला मी हातामध्ये घेतली. आम्हाला चमच्याने काही जमत नाही, मग आम्ही आपला हात जगन्नाथ. आणि हे मीठ आहे, पण मी मीठ एवढं टाकणार नाही, हे चवीनुसारच मीठ टाकणार, कारण याच्यामध्ये ऑलरेडी मी काळं मीठ टाकलेलं आहे. आता मी हे सर्व कालवणार. आता हे 1 किलो चिकन आहे, पण आता 1 किलो जर वाटणार ना तर मला बोला, आणि नाही वाटलं तरी मला बोला, कारण हे जास्त मुरणार ना तर ते एकदम कमी दिसणार. 1 किलोचे अर्धा किलो पण नाही दिसणार. पण हे मळताना ना
चांगला एक जीव झाला पाहिजे. हा मसाल्याचा जो एक जीव होतो ना, अद्रक लसणाचा वगैरे त्याचा, नाही तर मीठ एकीकडे आणि कलर एकीकडे असं नको राहायला. आता हेच मी रेट विचारला होता ना, आपला बोनलेस आणि बोन असतो, 2 प्रकार विकतात ते दोन लोक. असतात. काहीतरी 60 रुपये पाव विकतात ते लोक हा हे. आणि आपलं पूर्ण लेग पीस घेतलं की 100 का 110 रुपये घेतात काहीतरी. 120 आता 10 रुपये वाढले. हे मक्याचं पीठ 1 पेला आहे, हे टाकायचं त्याच्यात. एकदम रेसिपी सोपी आहे. हा एकदम सोपी आहे. खाताना विचार करायचा नाही, या अवघड आहे का, काय आहे, जास्त आहे का, कमी असलं तर करायचं, नसलं तर गप बसायचं. नाही पण हॉटेलात गेल्यावर आपण कसं मागितलं तर लोकांना काय वाटत किती भारी आहे, हम्म. पण बनवताना काहीच भारी नाही. मला स्वतःच वाटलेलं की त्यात काय काय पडत असेल, किती कठीण असेल बनवायचं. आता हे आपण ढवळून आपण ठेवायचं आहे का डायरेक्ट आता फ्राय करायला घ्यायचं? फ्राय 5 मिनिटं ठेवू शकता तुम्ही. आणि हे असंच ते लोक प्लेट ठेवतात आणि प्लेट मध्ये असे लावून लावून ठेवतात ठेवतात. आणि मग त्याच्या बाहेर काच असते आपली. म्हणजे काय, जेव्हा त्यांचे कस्टमर येतात ना तेव्हाच ते फ्राय करतात. हा म्हणजे असं रेडी करून ठेवतात ते. असं तयार करून ठेवतात सगळं माल मसाला लावून, पण ते कस्टमर आले तर मग ते फ्राय करून ठेवणार. म्हणजे ते कसं गरम गरम खायला मजा असते, थंड झाल्यावर खात नाही कोण. हे जास्त करून जिथे दारूची दुकानं असतात ना त्याच साईडला आहे. त्या बाजूलाच असतं. बरोबर हा, आहे. त्याच बाजूला असतं, पण आमच्या घरात नाही तसं. आणि समजा कोणाला लाल रंग वापरायचा नसेल तर तुम्ही नाही वापरला तरी चालतोय. एक पात्र आहे याच्यात. जर तुम्हाला जर आपल्याला आपण मच्छी कशी फ्राय करतो तसं जर आपल्याला रवा जर टाकून बनवायचं असलं ना, तर आपण हे जे आता लाल कलर हे सर्व मसाला टाकलेला आहे आपला, तर आपण थोडा रवा बाजूला प्लेटीमध्ये काढायचा आणि त्याच्यामध्ये बुडून पण आपण म्हणजे कोटिंग लावून पण आपण करू शकतो. कुरकुरीत लागतं. पण ते कसं, हे आता वेगळं, याचं वेगळंच असतं, पण ते आपण रवा नाही लावू शकत. आपल्या म्हणजे कोण आलं तर खाऊशी वाटलं तर आपण अलग याच्याने बनवू शकतो. तेल गरम झालेले आता ते हे जर आपण चिकनचे पीस टाकले ना, हे लॉलीपॉप, तर एकदम मस्त भाजणार ते. आणि हा जर मसाला उरला ना तर आपण याच्यात अजून चिकन टाकून फ्राय करू शकतो, फ्रीजमध्ये ठेवू शकतो आपण. मी थोडस चाटून बघते. लय भारी, हा लय भारी. 1 नंबर कशाला 5 नंबर म्हणा ना, आपण 5 नंबरला राहतो. हे करायला खूप सोपं आहे. नाही, एकदम सोपं म्हणजे सोपं. खाणाऱ्याला ते हॉटेलमध्ये खाणाऱ्याला वाटणार आहे याला खूप माल मसाला लावला, हे लावलंय ते लावलं, पण काही नाही. एक पीस घ्यायला गेलात ना तर कमसे कम तुम्हाला 50 रुपये 50 रुपयाला 50 देतात तो एक लेग पीस. त्यापेक्षा 50 रुपयाचं पाव किलो मटण आणून घरात बनवून खायला. तेच ना, सेम कलर झाले आज. आज रेसिपी आणि तुमचा कलर सेम झालो. एकदम सेम झालं. म्हणजे मी काय लॉलीपॉप जरा तरी खायचं. नाही तर मला फ्राय करतो. आणि हे तुम्हाला स्क्रीन मध्ये दिसतंय का माहित नाही, पण ते ऍक्च्युली तसं दिसतंय जसं आपण हॉटेलमध्ये ऑर्डर करतो ना तसं सेम दिसतंय. आपल्या घरी बनवलेलं चांगलं, कारण ते जे बाहेर बनवतात त्यांचं तेल कधीच असतं ना कधी नसतं ते. म्हणजे कसं चिकन कसल्या पाण्यात काय माहिती. आणि चिकन पण ते लोक चांगल्या प्रकारचं वापरत नाही, डबल ट्रिपल तेल वापरलेला असतो, तो डबल ट्रिपल हीट झालेला असतो. आता हा एकच पीस तुम्ही घ्यायला जाणार हॉटेलमध्ये तर तुम्हाला त्याच्यामध्ये कोबी दिसणार थोडा, म्हणजे भरपूर काही कोबी, पुदिन्याची चटणी वगैरे, पण त्या एकच पीसचे तुम्हाला 50-60 रुपये द्यावं लागतात. त्या 50-60 रुपयामध्ये तुमचं पाव किलो चिकन येतं ना वेगळी. ते एकच पिसाने आणि अशा खुशबुनीच माणसाचं मन भरतं. माझ्या तर तोंडालाच पाणी सुटला. आज तुम्ही चिकन लेग पीस खाऊन दाखवायचं आपल्याला. नाही मी नाही खात. मी बनवलेली चीज म्हणजे अशी थोडीशी नाही खात. मन भरून खायचं असलं तर सर्व झालं. नाही, सर्व तुम्हीच खायचंय, कॉम्पिटिशनच. नको हे प्लेट भर पूर्ण. नाही, अजिबात खात नाही मी तसं. मग पातळ होणार आहे काय चिकन खाऊन? पातळ खाल्लं तरी पातळ होणार नाही आणि नाही खाल्लं तरी पातळ होणार नाही. तो ते म्हणतात ना, काय बोलतात, निसर्गाची देणी, जाडजूड आहे. हा पेठा आहे, पेठा असतो ना कालीचा. मग कलेजा पेठा पण आपण ह्याच प्रकारे बनवू शकतो ना? हा, बनवू शकतो. आता हे जर राहिलेलं आहे ना, याच्यामध्ये तुम्ही हे मसाला जो आहे ना तो वाटीमध्ये फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवायचा झाकून, प्लास्टिकचा टाकायचा. मग तुम्हाला जेव्हा वाटला कलेजी येते मग ती कलेजी टाकून पण तुम्ही फ्राय करू शकता. आणि ती काळी असते ना, त्या काळीने अशी कलेजी खाऊ शकता तुम्ही. त्या काळी 2 वाजता कोणाला भूक लागली की आपल्या इकडे भाकरी भेटू शकते. हा, आम्ही खात होतो, आम्ही नाही लागत. इकडे लॉलीपॉप पण इकडे लॉलीपॉप खात आलाय. पुदिन्याची चटणी आपण कशी बनवायची? पुदिना घ्यायचा,
5 रुपयाचा एक गड्डी आणायची, 10 रुपयाची नाही तर 5. म्हणजे एवढासा घ्यायचा पुदिना. हा बस. आणि त्याच्यामध्ये लसूण आणि मिरच्या टाकून वाटायचं. लसूण किती घ्यायची? लसूण 2-3 पाकळ्या. आणि मिरच्या किती आणि घ्यायच्या? मिरच्या पण 2-3 पाकळ्या, म्हणजे तिखट नको जास्त. आणि थोडं पाणी टाकून आपल्याला पेस्ट बनवायची नाही, त्याची. पाणी सुटतच ना त्याला, पाणी कशाला टाकायचं? म्हणजे फक्त 3 गोष्टी हा, बस मिक्सरला एवढं लावायचे. घ्यायचं, बाकी काही नाही घ्यायचं. पुदिन्याच्या चटणीवर जरी खाल्लं तरी छान लागेल. आणि तुम्ही त्या ही जी टमाटा केचप आहे ना, त्याच्याबरोबर जरी खाल्लं तर चांगलं लागेल. पण हे कसं गोड आंबट तिखट ही चव याच्यामध्ये. मसाला एवढा राहिलेला आहे, हा वेस्ट नाही घालवायचा. याच्यामध्ये तुम्ही कलेजी किंवा पेठा असतो ना चिकनचा, तो जरी आणून तुम्ही याच्यामध्ये खलून फ्राय करायचा असला ना तर करू शकता. पण हे व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि मी हे पण बघितलं की ते मच्छी पण ते फ्राय करतात, मग ह्याच्यातच मच्छी केली तरी चालते? नाही, मग काटे सगळीकडे पसरणार. मच्छीमध्ये आपण काटे कसे बघून खातो. आणि समजा बोंबील आणले तर आपण हा करू शकतो. बोंबील टाकून, बोंबील आणि मांदेली, ओले बोंबील आणि मांदेली आपण ह्याच्यात टाकू शकतो ना? हा बिना काट्याचं असेल तर तुम्ही टाकू शकता. पण काट्यावाली मच्छी टाकू नका, कारण त्याच्यामध्ये काटे सगळीकडे पसरतात ना. मग ते खाताना मग सगळे काटेच येणार, मग खायला काहीच भेटणार नाही. ते निवडून खाण्यामध्येच अर्धा टाइम जाणार तुमचा. आपल्याला हे तळायला किती वेळ लागतो? अर्धा तास. म्हणजे ते कच्चं राहतं ना, मग भाजून निघलं ना मग. आता माणसानं कसं तर लगेच एडिट होऊन व्हिडिओ दिसेल, मग त्यांना वाटेल काय लवकर होत आहे का ते. म्हणजे एक पीस जरी आपण दिले तरी आपलं म्हणजे मन शांत होतं आत्मा. ही प्लेट समजा असं तुम्हाला कोणी बनवून दिली तर तुम्ही एवढी खाऊ शकता का? नाही, ते बघूनच माझं पोट भरतं. नाही असं नाही, आता नाही, पोट नाही, असं खायला दिली की नाही खाणार? हा खाईल ना, खाणार. चिकन म्हणजे तर आपलं फेवरेट आहे. ते 1 किलो असलं तर 2 किलो असतो. म्हणजे ती एक ऍडव्हर्टाईज येते माहितीये, चिकन लॉलीपॉप, चिकन लेग पीस. अच्छा, टिकटॉकवर येते ते. टिकटॉकवर तसं असं ते एक मनुष्य असतो, मनुष्य डायरेक्ट म्हणतो हे चिकन लेग पीस, हे चिकन लॉलीपॉप. हा, असं दाखवतात चिकन लेग पीस. असं ती एक टिकटॉक मध्ये एक ऍडव्हर्टाईज येते त्या टकल्या माणसाची. तो डायरेक्ट म्हणतो हे चिकन लेग पीस, चिकन लॉलीपॉप. आमच्या मुलं ते बघूनच जास्त म्हणतात मम्मी एक कार्ड भरत आहे त्याच्यातून एक पीस. ते पण भेटायला येतील ना, व्हिडिओ बघत असतील ते. येऊन दे म्हणते, आम्ही त्यांना हेच पीस बनवून देऊ. तर बघत असाल तर तुम्ही या आमच्या इकडे लेग पीस खायला. 1 किलो काय 2 किलो लेग पीस बनवून देतो. झाले. हा, मेहंदीची गरज नाही लागणार. म्हणजे 10 रुपये माझे मेहंदीचे वाचलेत. रेसिपी करता करता माझे हात लाल झालेले. चला आता टेस्टिंग करायला तुम्ही पण बसा आज. कसं करतो माहिती, हे चिकन लेग पीस. आता हे मी टोमॅटो केचपचा खेकडा काढलाय. काय काढ? प्लेट मध्ये खेकड्याची डिझाईन काढली, म्हणजे लेग पीस बरोबर खेकडा पण खाऊ शकतो. घे तू पण एक piece खाऊन. हा दमालू. हा बाई, याच्यातच दम आलोय की. हे असं दाखवा ना खाऊन, तो मनुष्य दाखवतो ना पीस, चिकन लेग पीस. डेली येतो त्याचं पण चॅनल त्या हातात घ्या ना तशी प्लेट. ही करून दाखवली. तू करून दाखव. कसं लागते मस्त. आणि नाही त्या टकल्या माणसासारखं. आम्ही रोज त्यांची आठवण काढत राहतो. ते खातानाच ना आम्ही म्हणजे चिकन लेग पीस आलं. आमचे मुलं सगळे म्हणतात की चिकन लेग पीस वाला आला. पूर्ण जगभर फेमस झाले ते. मला सर्वजण बोलतात मम्मी तुझा भाऊ आला बघ. ते खाताना म्हणतात त्या चिकन लेग पीस वाला तुझा भाऊ आला बघ. तू टेस्ट करून सांग कसे झाले. नीट हात भाजला. तू खाऊन बघ. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? खूप हसला असेल ना, आम्ही पण इकडे जाम हसलो. तर सर्वांना एक सांगायचं, तुम्ही या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. कारण आम्ही ज्यांना व्हिडिओ बनवायला सांगतो ना, ते आम्हाला नेहमी विचारतात की आपल्या व्हिडिओला किती माणसाने बघितलं, आपल्या व्हिडिओला किती लाईक्स भेटले. तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हॉट्सअपवर शेअर करा. प्रत्येक माणसाने 5 जणांना तरी शेअर केला पाहिजे. आणि जास्तीत जास्त लाईक द्या, कारण जर त्यांना लाईक आणि शेअर भेटले जास्त, कारण ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ मी त्यांना म्हणालेलो की तुमचे व्हिडिओ खूप जणांनी बघितले. असं जेव्हा माहिती पडतं माणसांना की त्यांचे व्हिडिओ खूप जण बघतात आहेत, तर ते परत व्हिडिओ बनवायला रेडी होतात. बरोबर ना मम्मी? आता त्यांनी कसं ते आता आपल्याला चिकनचं बनवून दाखवलं, चिकन लेग पीस किती एकदम आनंदाने किती खुशीने त्यांनी बनवून दाखवलं. कारण त्यांचे पाठचे व्हिडिओ जास्त चालले, माणसांनी जास्त शेअर केले, जास्त लाईक केले, त्यामुळे ते जास्त चालले गेले. आणि त्यामुळे त्यांनी परत आम्हाला
बोलून रेसिपी दाखवली आम्हाला, तर तुम्हाला परत तर तुमच्याकडे चान्स आहे. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ एकदम सर्वीकडे पसरू दे. मग ते जास्त आपल्याला अजून रेसिपी बनवून दाखवतील त्यांना आपल्याला. खूप आवडतात ना, ते हौशेने बनवतात. किती मस्त एन्जॉय होतं आपल्याला बघता बघता. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे त्यांचे व्हिडिओ अजून आम्ही अपलोड करत राहू नक्कीच. टिकटॉक मध्ये काढून येते त्या टकल्या माणसाची डायरेक्ट म्हणतो हे चिकन लेग पीस सेम कलर झाले आज. आज रेसिपी आणि तुमचा कलर सेम सेम झाला. एकदम सेम झाले. म्हणजे मी काय लॉलीपॉप